कुरळप येथे सत्ताधारी व विरोधी गटाकडून प्रचार शिगेला। कुरळप तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत निवडणूक प्रचाराला रंगत आली असून सत्ताधारी हनुमान पॅनेल व युवक क्रांती पॅनेलच्या नेते मंडळींसह उमेदवारांनी कंबर कसली आहे। राजकीय दृष्ट्या प्रबळ असणाऱ्या कुरळप गावच्या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून असते। राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे चेअरमन व साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील यांची कुरळप गावात गेली 38 वर्ष एक हाती सत्ता आहे। तर पी आर पाटील यांनी आतापर्यंत तालुक्यात कुठेही नाही अशा सुविधा आपल्या कुरळप गावात आणल्या आहेत। यामध्ये हनुमान मंदिर असेल, स्मशानभूमी, पोलीस स्टेशन, महावितरण सब स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र, तसेच विश्रामगृह, राजारामबापू बँक, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, सुरुवातीला भूविकास बँक, शेतकऱ्यांसाठी 2 विविध सोसायटी संस्था यांसारख्या अनेक सुविधा गावाला दिल्या आहेत। यामुळे गावात सुबत्ता आली आहे। तर विरोधी पार्टीचे युवक क्रांती पॅनेलचे युवा नेते पैलवान अशोक पाटील यांनी मागील 4-5 वर्षापासून गावातील गरजूंना मदत करत कोरोना सारख्या महामारीमध्ये कोण कोणाला विचारत नव्हते तेव्हा अशोक पाटील व कार्यकर्ते रस्त्यावर उतरून शेतमजूर व छोटे व्यावसायिक यांना मदतीचा हात दिला होता। गावातील शालेय विद्यार्थ्यांना साहित्य व त्यांच्या उत्कृष्ट यशाबद्दल सत्कारूपी शाब्बासकीची थाप दिली आहे। तर गावात विद्यार्थी असो वा ज्येष्ठ नागरिक यांना सन्मानित करण्याचा पैंडा अशोक पाटील यांनी पहिल्यांदा गावात पाडला आहे। यामुळे युवकांचे आयडॉल म्हणून पैलवान पाटील यांची खास ओळख निर्माण झाली आहे। यामुळे मरगळ आलेल्या युवक क्रांती पॅनेलला पुन्हा नवसंजीवनी मिळाली आणि मागील 2 सोसायटी निवडणूक मध्ये मुसंडी मारली। यामध्ये पराभव झाला खरा, मात्र सत्ताधारांची काही काळ झोप उडाली होती। तर एका जागेसाठी झालेल्या ग्रामपंचायत पोटनिवडणुकीत विजय मिळवून विरोधी गट सक्षम असल्याचे दाखवून दिले होते। याचाच कित्ता किरवत ग्रामपंचायत निवडणुकीत 38 वर्षाच्या सत्तेविरुद्ध रान उठवली आहे। तर पी आर पाटील हे आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी गावातील विकासांची गंगा हा मुद्दा घेऊन मतदारांसमोर जात आहे। तर सध्या पी आर पाटील यांची साखर संघावर अध्यक्षपदी निवड झाल्याने सत्ताधाऱ्यांबरोबर गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे। यामुळे कुरळप ग्रामस्थ 38 वर्षाची सत्ता कायम ठेवणार की युवा नेते अशोक पाटील यांचे नेतृत्व स्वीकारणार हे लवकरच सिद्ध होईल। कुरळप गावात एकूण 5 वॉर्ड असून 15 सदस्य व 1 सरपंच असे दोन्ही मिळून 32 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत। तर गावचे एकूण मतदान हे 5,500 इतके आहे। यामुळे राजकीय दृष्ट्या प्रबळ असणारे वारणापट्ट्यातील कुरळप हे एकमेव गाव असल्याने वारणापट्ट्यात कुरळप गावच्या निवडणुकीकडे सर्वांच्या नजरा आहेत।